नमस्कार, मी सुनीता. अनोखी चवमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण अंड्यापासून बनणारी एक वेगळी रेसिपी घेऊन आलेली आहे. या अगोदर आपण अंडा करी कशी बनवायची ती पाहिलेली आहे. काही वेळ अंड्याची भुर्जी बनवतो, नंतर अंडा करी बनवतो, काही नंतर आमलेट बनवतो त्यापासून. पण आज अंड्यापासून आपण पकोडे कसे बनवायचे ते पाहणार आहे. मग वेळ न घालवता आपण रेसिपी स्टार्ट करूया. अंडा पकोडा बनवण्यासाठी इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत आणि त्याचे असे 2-2 भाग तयार केलेले आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला ज्या आकाराचे हवे तसे तुम्ही पीस करून घेऊ शकता. आपण याच्यावरती आता थोडेसे काही मसाले टाकूया. इथे मी लाल तिखट घेतलेला आहे, थोडं आपण त्याच्यावरती टाकूया. बाकी आपण कवरिंग तयार करणारच आहे. आणि थोडासा चाट मसाला टाकूया. चाट मसाला जर तुमच्याकडे नसेल तर पाणीपुरी मसाला वगैरे असं थोडासा टाकू शकता. थोडं टेस्ट येण्यासाठी छान लागतात ते. आता याचं आपण कोटिंग तयार करून घेऊ. कोटिंगसाठी इथे मी अर्धी वाटी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि 2 टेबलस्पून मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा चमचा हळद घेतलेली आहे आणि 1 चमचा लसूण आणि अद्रक याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि अर्धा चमचा जिरा पावडर आहे आणि अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलेला आहे. तिखटचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि ते चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि यामध्ये आता अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे, तो सुद्धा आपण क्रश करून टाकूया. खूप छान टेस्ट येते ओव्यामुळे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया थोडीशी. त्यानंतर चिमूटभर खायचा सोडा घ्यायचा आहे. आता हे सर्व मिश्रण आपण एकत्रित करून आता पिठाचा गोळा तयार करून. गोळा नाही करायचा आपल्याला, जसं आपण भजीसाठी पीठ मळतो तसं भजीसाठी पीठ तयार करायचं आहे. पण जे बटाटा भजीसाठी पीठ करतो ना तशा पद्धतीने करायचं आहे. थोडं घट्टसं तयार झालं पाहिजे, जेणेकरून त्याला कवरिंग व्यवस्थित असं घट्ट बसलं पाहिजे. पकोड्यासाठी लागणारं कोटिंग सुद्धा आता तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने त्याची कन्सिस्टन्सी पाहिजे, म्हणजे जेणेकरून कवरिंग छान बसेल त्या पकोड्यांना. आता आपण फ्राय करायला घेऊया. गॅसवरती मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. आता एक आपण जे काप केलेले आहेत ह्या पिठामध्ये टाकून व्यवस्थित कवरिंग बसवून घ्यायचं. चमच्याने वगैरे वरून टाकलं तरी चालतंय. एकदम पातळ झाली की मग व्यवस्थित कवरिंग बसत नाही आणि मग पकोडी सुद्धा छान होत नाहीत. आता आपण एक असा करून आपण तेलात सोडूया. पकोड्यांची एक बाजू भाजली गेली की मग आपण एक पलटी करून व्यवस्थित अशी खरपूस भाजून घ्यायचे. जशी आपण बटाटा भाजी कशी फ्राय करून घेतो तशाच पद्धतीने करायचे. तर थोडंसं याचा लालसर कलर येऊ द्यायचा. असं मध्ये मध्ये चेक करायचं आणि पलटी करत राहायचं. कलर सुद्धा चेंज झालेला आहे. आपण आता काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने उरलेले सुद्धा आपण फ्राय करून घेऊया. किती सुंदर वाटतायत बघा. हे तुम्ही एखाद्या सॉस बरोबर खाऊ शकता किंवा एखाद्या मेयोनीज बरोबर खाऊ शकता किंवा एखाद्या चटणी बरोबर, पुदिन्याची चटणी वगैरे त्याच्याबरोबर सुद्धा खाऊ शकता. आता ही दुसरी बॅच सुद्धा आता फ्राय झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि उरलेले पकोडे आता काढून घेऊया. एका झाऱ्यामध्ये वगैरे काढून घ्यायचं, म्हणजे जेणेकरून त्याला तेल वगैरे काही राहणार नाही, किंवा टिश्यू पेपरवर सुद्धा काढू शकता. आता सर्व तेलाचं गळलेलं आहे. आपण आता एका प्लेटमध्ये सजवूया. मी ते सॉस बरोबर सजवलेलं आहे प्लेटमध्ये. आणि खाताना तुम्ही काय करा, सॉस बरोबर तुम्ही असं सजवून घ्या किंवा त्याच्याबरोबर तुम्ही खाऊ शकता. पण गरम गरम खा, खूप छान लागतात. आणि खाताना थोडंसं चाट मसाला वगैरे टाका, मस्त लागतात. आणि वेळात वेळ काढून हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. आणि जाता जाता एक छोटीशी कमेंटसुद्धा करा. आपला अंडा पकोडा आता तयार झालेला आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नेहमीप्रमाणे लाईक करा आणि मित्रमैत्रिणींमध्ये हा व्हिडिओ नक्की शेअर करा.
आणि माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूलाच बेल आयकॉन आहे त्याच्यावर सुद्धा क्लिक करा. आपण असंच पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत गुड बाय.